हॅलो फ्रेंड्स, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. मित्रांनो, सध्या वातावरणातील बदलामुळे अनेक लोकांना सर्दी, खोकला, वारंवार ताप येणे, वारंवार सर्दी होणे, कफ होणे, खोकला येणे या सर्व ज्या समस्या आहेत त्या अनेक व्यक्तींना आलेल्या आहेत. या सर्व समस्या ज्या आहेत त्या चुटकीसरशी संपवण्यासाठी मित्रांनो मी तुम्हाला आज अत्यंत उपयुक्त असा उपाय सांगणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या घशातील जी खवखव आहे, जर तुमचा बदललेला आवाज असेल किंवा तुम्हाला वारंवार खोकला येत असेल, तो कफाचा खोकला असू द्या, कोरडा खोकला असू द्या, कितीही जुन्यात जुना तुमचा कफ जो आहे तो चुटकीसरशी संपण्यासाठी मित्रांनो हा जो उपाय आहे तो तुम्हाला 100% मदत करणार आहे. हा जो उपाय आहे तो उपाय बनवण्यासाठी आपल्या घरामध्ये सहजासहजी उपलब्ध होणाऱ्या वस्तूंपासून आपण हा उपाय बनवणार आहोत. या ठिकाणी स्क्रीनवरती जे तुम्हाला घटक दिसत आहे, हे मी 1 कप कोमट पाणी घेतलेलं आहे, मध आहे, ही आहे दालचिनी पावडर आणि आपल्याला महत्त्वाचा घटक जो आहे तो म्हणजे कॉफी. मित्रांनो, हे जे घटक आहेत ते आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध होत असतात. या घटकांच्या मदतीने आपला खोकला काही दिवसांमध्ये पूर्णतः जाणार आहे. आपल्या छातीमध्ये साठलेला जो कफ आहे तो कफ पूर्णतः वितळून जाणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो आपण या ठिकाणी 1 कप कोमट पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण एवढ्या प्रमाणामध्ये आपण त्यामध्ये कॉफी ॲड करणार आहोत. लहान मुलांसाठी जर हा उपाय करणार असाल तर मित्रांनो कॉफीची क्वांटिटी कमी ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये फक्त चिमूटभर दालचिनी पावडर ॲड करायची आहे. मित्रांनो, दालचिनी ही आपला खोकला घालवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे आणि त्यामध्ये आपण 1 चमचा एवढ्या प्रमाणामध्ये मध ॲड करणार आहोत. आपण या मिश्रणामध्ये साखर किंवा दूध कुठल्याही प्रकारचं ॲड करायचं नाही. मित्रांनो, हा जो उपाय आहे तो 100% आयुर्वेदिक असा हा उपाय. दालचिनी पावडर आणि मध यामुळे आपला जो खोकला आहे, जो आपला छातीमध्ये साठलेला कफ आहे तो वितळून जाणार आहे. मित्रांनो, कॉफी हे सर्वजण पित असतात आणि या कॉफीमुळे आपल्या शरीरामध्ये हीट निर्माण होत असते आणि जे हीट आहे आपल्या शरीरातील हीट वाढवण्यासाठी आपण कॉफीचं सेवन करतो. पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये आपण कॉफीचं जास्त प्रमाणामध्ये सेवन करतो, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये हीट निर्माण व्हावी आणि आपल्या शरीरामध्ये जर कफ साठला असेल तर आपल्या शरीरातील कफ कमी करण्यासाठी आपल्या शरीरामध्ये हीट जास्त प्रमाणामध्ये असणे आवश्यक असते. म्हणून मित्रांनो आपण या ठिकाणी कॉफीचा वापर केलेला आहे. हा जो उपाय आहे तो जर तुम्ही सलग 1 आठवडा जर केलात तर तुमची कितीही जुन्यात जुनी सर्दी असू द्या, तुमचा कितीही जुन्यात जुना कफ असू द्या, तो तुमचा समूळ नष्ट होण्यासाठी हा उपाय तुम्हाला पुरून उरणारा असा उपाय या ठिकाणी मी तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. मित्रांनो, हा उपाय आपण सकाळी उपाशीपोटी याचं जर सेवन केलं तर याचा उत्तम प्रकारे आपल्याला फायदा होत असतो. तसेच रात्री झोपण्यापूर्वी देखील आपण हा उपाय करायचा आहे. सलग जर तुम्ही 1 आठवडा सकाळ संध्याकाळ हा उपाय केला तर तुमचा खोकला, तर तुमचा जर ॲलर्जीचा खोकला असेल तर तो तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. तसेच कफ असेल तर तो पूर्णतः वितळून जाईल. मित्रांनो, हा जो उपाय आहे तो अत्यंत साधा सोपा आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला जो काही अनुभव येईल तो मला कमेंट बॉक्समध्ये जरूर मला कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा. तसेच नो एव्हरीथिंग हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नवीन विषयासह नवीन व्हिडिओसह मी लवकरच येत आहे. तोपर्यंत धन्यवाद.